भारतीय वायुसेना दिन. वायुसेनेंतू बहादूर शौर्यशाली पराक्रमी जवान. वायुसेनेंतू बहादूर शौर्यशाली पराक्रमी जवान. भारतवासी आमका तांचेरी असा अभिमान. भारतवासी आम्ही आमका तांचेरी असा अभिमान. तांगेल कार्यक्षेत्र हे उंच उंच गगन. तांगेल कार्यक्षेत्र हे उंच उंच गगन. केलील परिश्रमाचे कर का अभिनंदन. केलील परिश्रमाचे कर का अभिनंदन. तांगेल साहस संयम हेची जीवन. तांगेले साहस संयम हेची जीवन. गौरव कर का तांका करताची देशरक्षण. गौरव कर का तांका करताची देशरक्षण. देखून आजी भारतीय वायुसेना दलाक कोटी कोटी नमन. कोटी कोटी नमन. धन्यवाद.